थोड्या वेळासाठी इमॅजिन करा की तुम्ही भारतातील सगळ्यात लोकप्रिय हस्ती आहात, तुमचे लाखोंनी फॅन्स फॉलोअर आहेत आणि अचानक कुठून तरी तुम्हाला कळतं की तुमच्यासारखा दिसणाऱ्या व्यक्तीचा एक अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे। आता मला सांगा तेव्हा तुमची काय रिॲक्शन असेल? तुम्ही तुमच्या कुटुंबाला व इतर लोकांना कसं पटवून देऊ शकता की हा मी नाहीच? आणि असंच काहीसं साऊथमधील प्रसिद्ध अभिनेत्री रश्मिका मंदना व बॉलिवूडमधील कतरीना कैफ सोबत घडलंय। आज त्यांच्यासोबत घडलंय, पण हेच उद्या तुमच्या आमच्यासोबतही घडू शकतं। आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मार्गावर आज जग नव्या दिशेने पुढे चाललंय। याचे जितके फायदे आहेत त्याहूनही कित्येक पटीने तोटे देखील आहेत। रश्मिकाचा तो व्हिडिओ बनवला ती AI ची डीपफेक टेक्नॉलॉजी काय आहे? The beginning of a horrible future. A future where my identity can be stolen just like that. Where I can go to prison for things that I would never do. Imagine my credit score being destroyed, Dad. Or my voice copied to scam you, Mom. Mom, I'm in trouble. I need you to send me money, please. आज AIचा वापर करून तुम्ही खूप काही करू शकता। जसं की माझा चेहरा मी शाहरुख खान तर कधी नाना पाटेकर यांच्यासारखा एक क्लिक करून करू शकतो। एवढंच नाही तर एखादी पेंटिंग फक्त एका क्लिकवर मी तयार करू शकतो। येणाऱ्या काही काळात शाळा, शेती, गव्हर्नन्स, पॉलिटिक्स, युद्ध, बँकिंग या सगळ्या क्षेत्रातील गोष्टी AI बदलून टाकणार आहे। पण जसं प्रकाश आला की त्याच्या पाठोपाठ काळोख देखील असतो, तसं AIच्या वापराने मानव कल्याण होऊ शकतं तर विनाश देखील होऊ शकतो। आज AI टेक्नॉलॉजीचा गैरवापर करून कोणीही तुम्हाला सहज लुटू शकतं। डीपफेकने फेस स्वॅप करून तुम्हाला ब्लॅकमेल देखील करू शकतात। रश्मिकाचा चेहरा व मी माझा बदललेला चेहरा या दोन्ही मागे डीपफेकची टेक्नॉलॉजी आहे। तर डीपफेक म्हणजे आर्टिफिशियल इमेज किंवा आर्टिफिशियल इमेज सिरीज। यात तुमच्या चेहऱ्याचा कलर, हावभाव, छटा यासारख्या गोष्टींचा डीप लर्निंग म्हणजे मशीन लर्निंगची एक टेक्निकल टर्म आहे। ती सगळा अभ्यास करते व तुम्ही दिलेले इनपुटला आउटपुटमध्ये कन्वर्ट करण्यासाठी तुमच्या चेहऱ्याच्या प्रत्येक लेअरच्या छोट्यातल्या छोट्या डिटेल्स मॅच करते व एक परफेक्ट डीपफेक व्हिडिओ किंवा JPG इमेज मिळते। आणि महत्त्वाचं म्हणजे हे करण्यासाठी त्यांना कोडिंग शिकायची गरज नाही आहे किंवा कोणतेही पैसे द्यायची गरज नाही आहे, कारण ज्या थोड्याफार लोकांनी हे तयार केलं आहे त्याचा संपूर्ण डेटा इंटरनेटवर फ्रीमध्ये उपलब्ध आहे। यामुळे डीपफेक सारखे टूल्सचा सर्रास वापर दिसून येतोय। असंच जर चालू राहिलं तर एक दिवस असा येईल की तुमच्या आमच्या प्रायव्हसीला काही किंमतच राहायची नाही। म्हणून हे थांबवण्यासाठी आपल्या भारतीय संविधानात काही कायदे आहेत व 2018 मध्ये सरकारने अजून काही बनवलेत। द क्विंट या न्यूज पोर्टलला माहिती देताना ॲडव्होकेट राधिका रॉय म्हणतात की जे कायदे आहेत ते सुद्धा या प्रकाराला थांबवण्यासाठी पुरेसे नाहीत। कायदेच काय तर तसे कोर्ट व त्यामधील जज आणि पोलीस फोर्स सुद्धा नाही आहे। त्यामुळे जसं AI झपाट्याने डेव्हलप होत आहे तसं आपल्या देशातील त्या संबंधित कायदे व सर्वच यंत्रणेत सुद्धा बदल करायला हवा। जर एखादा तुमच्या जवळच्या व्यक्तीचा व्हिडिओ दाखवून तुम्हाला ब्लॅकमेल करत असेल तर तो व्हिडिओ खरा आहे की नाही हे कसं चेक करायचं हे आता मी तुम्हाला सांगतो। पहिलं म्हणजे तो व्हिडिओ नीट ध्यान देऊन पहा। जो रश्मिकाचा व्हिडिओ व्हायरल होतोय त्यात सुद्धा ओरिजिनल व्यक्तीचा चेहरा सुरुवातीच्या काही फ्रेम्समध्ये दिसत आहे। आणि दुसरं म्हणजे जो व्हिडिओ आलाय त्याला लगेच खरं मानू नका, त्याला तुमच्या लेवलवर फॅक्ट चेक करून पहा। व आपल्या देशातील काही MIT डीपफेक व्हिडिओ डिटेक्टरवर काम करत आहे। लवकरच ते तयार झाले की आपण व्हिडिओ खोटा आहे की खरा हे तपासू शकतो। आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही सोशल मीडिया ॲपवर किंवा कोणत्याही ॲपवर जी साहजिक कोणी वापरत नाही त्या ॲपला तुमच्या परमिशन देताना दोनदा विचार करा, कारण तुम्ही तुमच्या डेटाची परमिशन दिली की ते लोक तुमच्या डेटाचा गैरवापर करायला मोकळेच होतात। म्हणून जे काही कराल ते विचार करून करा। तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या फॅमिलीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या नवीन डीपफेक नावाच्या राक्षसापासून सुरक्षित राहतील। व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा। आणि तुम्हाला तर माहीतच आहे, गोष्ट कोणती असो मी मात्र खरं बोलतो। धन्यवाद।